हाय ऑल, दिस इज रंजिता अँड वेलकम बॅक टू लर्न इंग्लिश विथ रंजिता. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. हा टेन्समधला सगळ्यात शेवटचा टेन्स आहे. ओके, यापूर्वीचे जे व्हिडिओज आहेत टेन्सवरचे ते मी सगळे बनवले आहेत आणि हा सगळ्यात शेवटचा टेन्स आहे म्हणजे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये मराठी वाक्याच्या शेवटी करत असेल अशा प्रकारचे शब्द येतील. ओके, पण फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस आणि फ्युचर कंटिन्युअस टेन्स यामध्ये वाक्याची ओळख जी आहे ती सेमच आहे जर करत असेल. पण जो मेन फरक आहे तो म्हणजे या फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये कालावधी दाखवला जाईल, जसं सकाळपासून, दुपारपासून, बालपणापासून किंवा कुठल्या तरी वर्षापासून. तर ज्यामध्ये बराच कालावधी दाखवला जाईल ती म्हणजे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आणि जी क्रिया सुरू असेल भविष्य काळामध्ये तो फ्युचर कंटिन्युअस टेन्स. तर चला बघूया आपण उदाहरणासोबत पुन्हा एकदा आपण आपले डाऊट्स क्लिअर करूया. सो लेट्स गेट स्टार्टेड. आपण आता बघत आहोत फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. हा फ्युचरचा चौथा प्रकार आहे आणि हा सगळ्यात शेवटचा व्हिडिओ आहे टेन्सवरचा. यापूर्वीचे प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर आणि त्यांचे प्रकार असलेले व्हिडिओज पण मी बनवले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर चला बघूया आपण फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. यालाच मराठीत चालू पूर्ण भविष्यकाळ असेही म्हणतात. या काळाचा उपयोग भविष्य काळातील एखादी क्रिया ठराविक वेळेच्या खूप आधी सुरू होऊन भविष्यात त्या वेळेवरही सुरू असेल किंवा पूर्ण झालेली असेल हे सांगण्यासाठी करतात. पहिल्यांदा आपण उदाहरण बघूया की फ्युचर कंटिन्युअस टेन्स आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये काय फरक आहे. जनरली विद्यार्थ्यांचा इथेच घोळ होतो की वाक्य तर सारखेच दिसतात, मग काय फरक आहे आणि कसा यूज करायचा. तर बघूया एक्झाम्पल. ती खेळत असेल. ठीक आहे, ती खेळत असेल आणि ती सकाळपासून खेळत असेल. यामध्ये काय फरक दिसतो आपल्याला. ती खेळत असेल म्हणजे फ्युचर कंटिन्युअस टेन्स आहे आणि ती सकाळपासून खेळत असेल हा होईल फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. कारण की इथे कालावधी दाखवत आहेत की सकाळपासून, दुपारपासून, बालपणापासून हे असे जेव्हा आपण सिन्स आणि फॉर आणि लॉंग ड्युरेशन दाखवत आहे त्या वाक्यांना म्हणायचं आपण फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तर बघूया, ती खेळत असेल म्हणजे फ्युचर कंटिन्युअस टेन्स. शी विल बी प्लेइंग. आणि ती सकाळपासून खेळत असेल तर शी विल हॅव बीन प्लेइंग सिन्स मॉर्निंग. इथे आपण सिन्सचा यूज केला आहे म्हणजे आपण इथे कालावधी दाखवत आहे. जेव्हा आपल्याला कालावधी दाखवायचा असेल तर तो फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स होईल. आपण आता बघत आहोत फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे सकारात्मक वाक्य किंवा पॉझिटिव्ह सेंटेन्सेस. सकारात्मक वाक्य म्हणजे ज्यामध्ये आपण नेगेटिव्ह किंवा नोचा यूज करत नाही. मराठीत वाक्याच्या शेवटी करत असेल, बघत असेल, जात असेल अशा प्रकारचे शब्द येतात. म्हणजे आपण बघितलं की फ्युचर कंटिन्युअस टेन्स मध्ये पण करत असेल, बघत असेल अशा प्रकारचे शब्द येतात. पण फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये आपण तिथे कालावधी दाखवतो, जसं सकाळपासून, दुपारपासून किंवा 1992 पासून अशा प्रकारचे ऍडिशनल वर्ड्स येतात. चला बघूया कन्स्ट्रक्शन. सब्जेक्ट प्लस शॉल किंवा विल प्लस हॅव बीन प्लस V1 प्लस ING म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आणि त्याला लावायचं ING. जसं ईट असेल तर इटिंग, स्टडी असेल तर स्टडिंग. ओके, प्लस ऑब्जेक्ट म्हणजे कर्म प्लस सिन्स किंवा फॉर प्लस टाइम. उदाहरण बघूया. पुढच्या महिन्यात मी इथे 10 वर्षापासून काम करत असेल. फॉर एक्झाम्पल, माझी मैत्रीण आहे, मी तिला म्हणेल की पुढच्या महिन्यात या कंपनीमध्ये मला 10 वर्ष होतील. म्हणजे मी मागील 10 वर्षापासून अजूनही काम करत आहे, पण पुढच्या महिन्यात मला 10 वर्ष इथे काम करून पूर्ण होतील. म्हणजे स्टील आय एम कंटिन्यूइंग दॅट वर्क अशा प्रकारे. तर बघूया नेक्स्ट मंथ म्हणजे पुढच्या महिन्यात. आता तुम्ही कन्स्ट्रक्शन कडे बघा. सब्जेक्ट काय आहे? आय नंतर शॉल पण यूज करू शकता, पण आपण जनरली स्पीकिंग मध्ये विल चा यूज करतो. आय विल हॅव बीन, काम करणे म्हणजे वर्क. ओके, वर्कला काय लागलं आपलं ING, वर्किंग हिअर फॉर 10 इयर्स. नेक्स्ट मंथ आय विल हॅव बीन वर्किंग हिअर फॉर 10 इयर्स म्हणजे पुढच्या महिन्यात मला इथे काम करायला 10 वर्ष होत असतील. ओके, सिन्स आणि फॉरचं आपण यामध्ये कसं यूज करतो ते मी मागच्या 2 स्लाइड्स मध्ये दाखवलंय डिटेल्स मध्ये, ते पण तुम्ही बघू शकता. म्हणून मी आता इथे डिटेल मध्ये घेत नाहीये, फक्त ही स्लाइड तुम्ही वाचून घ्याल की सिन्सचा उपयोग आपण पॉइंट ऑफ टाइम साठी करतो
आणि फॉरचा उपयोग ड्युरेशन ऑफ टाइम साठी. एक एक्झाम्पल घेऊया. तो सकाळपासून अभ्यास करत असेल. ओके, ही विल हॅव बीन स्टडिंग सिन्स मॉर्निंग किंवा ही विल हॅव बीन स्टडिंग सिन्स संडे पासून तो किंवा रविवार पासून तो अभ्यास करत आलेला असेल. ओके, पण जर फॉरचा यूज करायचा असेल तर ही विल हॅव बीन स्टडिंग फॉर 2 days. तो 2 दिवसापासून अभ्यास करत आलेला असेल आणि अजूनही तो करत असेल. आपल्याला माहिती नाही की त्याने कधी स्टार्ट केला, तशा प्रकारे पण तुम्ही करू शकता. ठीक आहे. मी अगोदरच्या म्हणजे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये याला पूर्णपणे एक्सप्लेन केले, तर तुम्ही त्या टेन्सेसचे व्हिडिओज पण बघू शकता. आपण बघत आहोत फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस. चला दुसरा उदाहरण बघूया आपण. तो सकाळपासून वाट बघत असेल. ही विल हॅव बीन वेटिंग सिन्स मॉर्निंग. इथे आपण फॉर्म्युला बघा. सब्जेक्ट काय आहे आपल्या इथे? तो नंतर काय लावायचं आपल्याला? विल. हॅव बीन म्हणजे ही विल हॅव बीन. वाट बघणे म्हणजे वेटला ING लागलं म्हणून झालं वेटिंग. सिन्स मॉर्निंग. जर मी म्हटलं असते की तो 2 दिवसापासून वाट बघत असेल तर ही विल हॅव बीन वेटिंग फॉर 2 days. ओके, पण तो सकाळपासून वाट बघत असेल म्हणजे ही विल हॅव बीन वेटिंग सिन्स मॉर्निंग. तो 2 दिवसांपासून अभ्यास करत असेल. ही विल हॅव बीन स्टडिंग फॉर 2 days. इथे सब्जेक्ट आपला आहे तो विल हॅव बीन. स्टडी म्हणजे अभ्यास करणे. फॉर 2 days 2 दिवसापासून अभ्यास करत असेल. आणि जर म्हटलं की सकाळपासून असेल तर सिन्स मॉर्निंग असतं. ओके, तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं की आपला सब्जेक्ट कुठला पण असो, तुम्हाला फक्त विल हॅव बीनच यूज करायचा आहे. ओके, फक्त आपण जेव्हा एक्झाम मध्ये राईट करत असतो तेव्हा आपण आय आणि वी समर शॉल यूज करू शकतो. बट जेव्हा पण आपण स्पीकिंग करत असेल तेव्हा तुम्हाला फक्त इथे कुठल्याही सब्जेक्टला आय, वी, यू, ही, शी, इट, दे त्यांना फक्त विल हॅव बीनच यूज करायचं. ओके, चला तिसरं एक्झाम्पल बघूया. आम्ही 2 तासांपासून बोलत आलेलो असेल. We will have been talking for 2 hours. We will have been talking for 2 hours. ओके, चला बघूया आपण. फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये आपण आता बघत आहोत नेगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे नकारार्थी वाक्य. नकारार्थी वाक्य म्हणजे ज्यामध्ये आपण नॉटचा यूज करतो. याची कन्स्ट्रक्शन बघूया. सब्जेक्ट प्लस शॉल नॉट हॅव बीन किंवा विल नॉट हॅव बीन. ओके, जर तुम्हाला याला कॉन्ट्रॅक्ट करायचं असेल तर शांट हॅव बीन किंवा वोंट हॅव बीन असं पण तुम्ही म्हणू शकता. पुन्हा बघूया. सब्जेक्ट प्लस शॉल नॉट हॅव बीन किंवा विल नॉट हॅव बीन प्लस V1 म्हणजे क्रियापदाचं पहिले रूप, त्याला लागला ING. स्टडी असेल तर स्टडिंग, ईट असेल तर ईटिंग, अशा प्रकारे. प्लस ऑब्जेक्ट म्हणजे कर्म प्लस सिन्स किंवा फॉर प्लस टाइम. चला उदाहरण बघूया. ती 2 तासापासून खेळत नसेल. शी विल नॉट किंवा शी वोंट हॅव बीन प्लेइंग फॉर 2 hours. आता सब्जेक्ट इथे काय आहे? ती आहे. ती असल्यामुळे आपण यूज केला शी. त्याच्यानंतर लावायचं आपल्याला विल नॉट किंवा वोंट हॅव बीन प्लस खेळणे म्हणजे प्ले आहे, त्याला आपण लावले ING प्लेइंग फॉर 2 hours. जर असं म्हटलं असतं की ती सकाळपासून खेळत नसेल. शी विल नॉट हॅव बीन प्लेइंग सिन्स मॉर्निंग. पण इथे आपण टाइम पिरियड दाखवलाय की 2 hours. जर असं तास असेल तर आपल्याला फॉरचा यूज करायचा आहे. दुसरं एक्झाम्पल बघा. तो सकाळपासून अभ्यास करत नसेल. ही विल नॉट हॅव बीन स्टडिंग सिन्स मॉर्निंग. इथे आपला सब्जेक्ट कुठला पण असो, आपल्याला फक्त विल नॉट हॅव बीनचा यूज करायचा आहे. जर तुम्ही एक्झाम मध्ये राईट करत असाल तर आय आणि वीच्या समोर शॉल यूज करायचं आहे. अदरवाइज स्पीकिंग मध्ये तुम्ही फक्त विलचा यूज करू शकता आणि नेगेटिव्ह असल्यामुळे विल नॉट हॅव बीन. ओके, तर बघा एक्झाम्पल. तो सकाळपासून अभ्यास करत नसेल. ही विल नॉट हॅव बीन स्टडिंग सिन्स मॉर्निंग. इथे जर मी म्हटलं की 2 तासांपासून तर फॉर 2 hours. आता आपण बघूया प्रश्नार्थी वाक्य म्हणजे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस टाइप 1. टाइप 1 म्हणजे व्हर्बल सेंटेन्सेस आपण बघत आहोत. म्हणजे ज्या प्रश्नांची उत्तर आपल्याला फक्त हो किंवा नाही मिळतील अशा प्रकारची वाक्य. ओके, आणि टाइप 2 म्हणजे WH टाइप. तो आपण पुढच्या स्लाइड मध्ये बघणार आहोत. तर आता आपण बघूया टाइप 1 इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस. इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेसची सुरुवात करताना तुम्ही त्याचं हेल्पिंग व्हर्ब जे असेल, इथे हेल्पिंग व्हर्ब आहे शॉल किंवा विल. मग लावायचे सब्जेक्ट प्लस हॅव बीन प्लस क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजे V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट प्लस सिन्स किंवा फॉर प्लस टाइम प्लस क्वेश्चन मार्क. चला बघूया उदाहरण. तो सकाळपासून वाट बघत असेल का?
समजा तुम्हाला वाक्य नाही बनवता आलं तर त्याला पॉझिटिव्ह सेंटेन्सेसमध्ये कन्वर्ट करायचं. तो सकाळपासून वाट बघत असेल. ही विल हॅव बीन वेटिंग सिन्स मॉर्निंग. मग तुम्हाला याचा प्रश्न करायचा आहे. तर मग कसं करायचं? विलला समोर घ्यायचे पहिले आणि सब्जेक्ट जो तो आहे त्याला त्याच्या बाजूला ठेवायचे. तर कसं होईल बघा. विल ही हॅव बीन वेटिंग सिन्स मॉर्निंग. कन्स्ट्रक्शन कडे पण तुम्ही बघू शकता. विल नंतर काय ठेवायचं आपल्याला? इथे सब्जेक्ट ठेवायचं आहे, त्याच्यानंतर हॅव बीन. आता तुम्ही म्हणाल की ते हॅज का नाही लागणार परफेक्ट असल्यामुळे, पण आपला रूल आहे की फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये हॅज वगैरे नाही लागत. जसा रूल आहे की सब्जेक्ट प्लस विल हॅव बीन, तर प्रत्येकालाच हॅव बीनच लागेल. ओके, तर बघूया. तो सकाळपासून वाट बघत असेल का? विल ही हॅव बीन क्रियापद काय आहे? वाट बघणे. त्याला आपण काय लावायचे? ING वेटिंग सिन्स मॉर्निंग. दुसरं उदाहरण बघूया. ती 2 तासांपासून खेळत असेल का? विल शी हॅव बीन प्लेइंग फॉर 2 hours. आपण इथे सिन्स मॉर्निंग आणि फॉर 2 hours, सिन्स आणि फॉर दोन्हीचा उपयोग केला आहे. तर ती 2 तासांपासून खेळत असेल का? विल शी हॅव बीन प्लेइंग फॉर 2 hours. आपण आता बघत आहोत WH असलेली वाक्य. WH म्हणजे ज्या प्रश्नांची सुरुवात व्हॉट, व्हेन, वेअर, वाय, हू, हुम, हुज, विच, हाऊ, हाऊ मच, हाऊ मेनी, सिन्स, व्हेन अशा प्रकार. आपण आता बघत आहोत इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस WH टाईप. तर WH वर्ड यूज करायचा आपल्याला. WH प्लस विल प्लस सब्जेक्ट प्लस हॅव बीन प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट म्हणजे कर्म प्लस सिन्स किंवा फॉर प्लस टाइम. तो सकाळपासून कुठे खेळत असेल? कुठे म्हणजे व्हेअर. ओके, आपला WH वर्ड आहे ते व्हेअर. व्हेअर नंतर काय लावायचं आपल्याला? कन्स्ट्रक्शन कडे बघायचं. व्हेअर विल, तो म्हणजे इथे सब्जेक्ट आपला तो आहे. व्हेअर विल ही हॅव बीन. खेळणे म्हणजे प्ले, त्याला लावला ING प्लेइंग सिन्स मॉर्निंग. आता इथे बघायचं आपल्याला की सिन्स व्हेन पासून कसं सुरुवात करायची. सिन्स व्हेन विल ही हॅव बीन प्लेइंग. तो केव्हापासून खेळत असेल? सिन्स व्हेन पासून प्रश्न विचारला म्हणून आपल्याला उत्तर पण सिन्स मॉर्निंग अशा प्रकारचं मिळेल. आणि दुसरं बघा, फॉर हाऊ लॉंग म्हटलं तर तिथे वेळ विचारलाय, तर तुम्ही म्हणू शकता की 2 तासापासून, 3 तासापासून असं. तर बघूया याचं उदाहरण. फॉर हाऊ लॉंग विल ही हॅव बीन प्लेइंग. तो किती वेळपासून खेळत असेल? तो सकाळपासून का खेळत असेल म्हटलं तर का म्हणजे वाय. वाय विल ही हॅव बीन प्लेइंग सिन्स मॉर्निंग. तो सकाळपासून काय खेळत असेल म्हटलं तर व्हॉट विल ही हॅव बीन प्लेइंग सिन्स मॉर्निंग. अशा प्रकारचे तुम्ही बरीच उदाहरणं बनवू शकता. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर. थँक्यू. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ टिल एंड अँड होप की आजचं सेशन तुम्हाला नक्की आवडलं असेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय. थँक्यू.